परवानगीच ना द्या. काय सांगताय? परवानगीच ना. छळवू द्या. आम्ही जे आम्हाला तिथे छळवू द्या. माझ्या कंगुल्या. हात जोडा. हात. देवा देवा मला परवानगी देस का? मला परवानगीच ना देस का? लाज वाटत नाही. बस. परवानगी पासा आता नाही लागत. देवा म्हणजे तुला परवानगी पाहिजे? म्हणजे राधिकाला काय दिलं? परवानगी राजा दिली तर परवानगी दिली ते होय, द्या. असं ना? हा. दादा हा. तुझ्या कडे खांद्यावर मी बसलोय. हा. माझ्यासारख्या पांढऱ्याला परवानगी देता येणार नाही. म्हणजे तुझ्यासारखा पादऱ्याला परवानगी तसं नाही. पांबर पांबर म्हटलंय मी. होय, पादऱ्याचं तसं नाही. माझ्यासारख्या पांढऱ्याला परवानगी देता येणार नाही. त्यासाठी बाळा राधेकडे तुला काय मागायचं ते मागून घे. असे ना मी मागे राहतोय. देवा देवा हा म्हणजे त्याला सांगितले हा देवा बोल मला रजा द्या. काय रजा तू काय म्हणले कामवर उनीस म्हणजे परवानगी द्या बाजारला जायची. परवानगी दाशीने बरोबर हा. तुला परवानगी पाहिजे ना हा. मग अशी कर हा. जसा देवाला रागाने खुश केला हा. तसा मला पण कुसू कुसू करून दे. मग काय? भाऊ आता मला खुशू खुशू करायला निचोरली. आता मग जरा कदा टाइम होईल ना का खुशू खुशू चालू होईल. आता खुशू खुशू नाही होईल मला. हा मस्त पैकी कवळण दे. हा, लगेच तुला रजा दे. कवळण हा कवळण जुनी मराठी जुनी मराठी. हा आ, सगळं आ, वा. म्हण, म्हण, म्हण. कोणाला म्हण हा, कोणाला म्हण गाणं म्हण गवळण म्हण. तर कवळाला नाही सूर लावत होता. बास शबास शबास. हा. अरे जरा मला चालू तर होईल दे. हा चालू कर चालू कर. केल्याने को तू वानोर कर तू. चल कुकड्या तू. आणि चालू कर ना गवळण. तर चालूच करा ना. चालू करा ना. तर पाईप मिस्टेक आहे. सांगून ये का असं चालू करा ना. गवळाला हे काय गवळण आहे का? चेहरा क्या देखते हो अल दिल में उतर कर देखो ना. दिल में उतर कर देखो ना. ए चेहरा क्या देखते हो चेहरा क्या देखते हो अल दिल में उतर कर देखो ना. आणि हिंदी गवळण झाली. कवळण म्हणजे आता मराठी. मराठी बोंबलाची भाजी. बरी जाते शिवा. सूर आहे तसं. तू आता बसले तू बसले. बोंबलाची भाजी तलावाला बाजरी. जवाई बनला जेवायला सासू पातळी. जवाई बनला जेवायला सासू पातळी. जवाई बनला जेवायला सासू पातळी. बोंबलाची भाजी तलावाला बाजरी. बोंबलाची भाजी तलावाला बाजरी. जवाई बनला जेवायला सासू पातळी. काहीतरी येणं आहे का तुला?
जवळ मी बसला जेवायला आणि सासू पाहते. कोण सांगला सासू पाजली? हा? अरे तू म्हणाली ना आता. अरे तू का बहीण आहेस काय? हा. सासू पाजलेली. अरे जेवाय बसला जेवायला ना तर सासू भात वाढी.